मग त्याची किती काळजी घ्यायची हे आपण आतापर्यंत ऐकलेल्या प्रत्येक कवितेतून ते बघितले. तेच फूल मी तुमच्यापुढे सादर करत आहे. त्याचा सुगंध घ्याल त्याची आशा आहे. कवितेचं नाव आहे पारिजात. पुन्हा पुन्हा फुटूनही पुन्हा पुन्हा छाटूनही पुन्हा फुलत असे दुमारे. पुन्हा पुन्हा छाटूनही पुन्हा फुलत असे दुमारे. मानसाला सांगत असे असं तुम्हीही जगारे. कल्पनेच्या दुनियेत करत होते कविता. कल्पनेच्या दुनियेत करत होते कविता. मज कळलेच नाही कधी बनून गेली मीच कविता. क्षणाक्षणाचा हार गुंफत जीवनचक्र चालले संपत. क्षणाक्षणाचा हार गुंफत जीवनचक्र चालले संपत. तांदुली होऊन घातली पैंजण. पाहता पाहता प्रवास झाला मंगळसूत्रापर्यंत. आईची माया सरली. पुन्हा एकदा पोरगी परकी झाली. लेकीच्या माहेरपणासाठी आई नांदते सासरी. कधी ना मिळते तिला मानाचे स्थान. सतत तिचा होत असतो अपमान. व्याकुळ नजरेने अलगदपणे पावलाबरोबर पाऊल तिने उचलले. परक्या जगात आपलेपणा तिने शोधला. पण नाही गवसला तिला खरा मोबदला. आता ती थकली थोडीशी चिडली. मनाशीच ती बोलून गेली. सखे आता तुला पेटून उठायलाच हवं. सखे आता तुला पेटून उठायलाच हवं. बस झालं मी माझं आमचं आपलं म्हणता म्हणता तुझं मात्र काहीच नाही राहिलं. कळून घे बाजार इथला. कळून घे बाजार इथला. प्रत्येक जण आहे भुकेला. कोणी धनाचा कोणी वर्माचा कोणी भावनेचा कोणी प्रेमाचा. सखे तू मात्र तुला ओळख. सखे तू मात्र तुला ओळख. कारण तूच आहे तुझी श्रोता आणि तूच आहे तुझी वक्ता. तूच आहे तुझी वक्ता. धन्यवाद.